अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। जिल्हा भाजपच्या वतीनं 9 ते 12 जानेवारी या कालावधीत कणकवली पर्यटन महोत्सव 2025 होणार आहे। भव्य ऑर्केस्ट्रा अनुभवण्याची संधी रसिकांना मिळणार आहे। अनेक दिग्गज कलाकारांची मांदियाळी कणकवलीत असणार आहे। या पर्यटन महोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे, पाहूया। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।